सुप्रभात दोस्तांनो, कसे आहेत सगळे। नवीन दिवस, नवीन सुरुवात, नवीन लोकेशनसह आजचा ब्लॉग स्टार्ट होतोय कर्णावती नगरीमधून, म्हणजेच गुजरातची भावी राजधानी अहमदाबाद शहरातून। आता मी आहे अहमदाबाद स्टेशनवरती आणि माझ्या पाठीमागे बघत असाल ती आहे अहमदाबाद टू केवडिया नवीनच सुरू झालेली जनशताब्दी एक्सप्रेस। भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा खूप मोठा वाटा आहे आणि आपण त्यांना अगदी शालेय जीवनापासूनच लोह पुरुष या नावाने सुद्धा संबोधतो। तर याच लोह पुरुषाचा जगातला सगळ्यात मोठा पुतळा असलेला स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाण्यासाठी रस्ते मार्गाने तर खूप सारे व्यवस्था आधी होत्या, प्रायव्हेट कार घेऊन किंवा बसनी तुम्ही केवडियाला पोहोचू शकत होतात। पण नुकतंच 17 जानेवारी 2021ला केवडिया स्टेशनचं लोकार्पण करून केवडियासाठी जे आहेत त्या भारतातल्या विविध भागातून ज्या आहेत त्या ट्रेन्स ज्या आहेत त्या सुरू करण्यात आलेल्या आहेत, जसं की दादर केवडिया सुपरफास्ट एक्सप्रेस, चेन्नई केवडिया सुपरफास्ट एक्सप्रेस, रेवा केवडिया एक्सप्रेस, अहमदाबाद टू केवडिया जनशताब्दी एक्सप्रेसच्या दिवसातून 2 फेऱ्या आणि प्रतापनगर केवडिया डेमू सर्व्हिसच्या दिवसातून 3 फेऱ्या। आता सध्या तरी ह्या ट्रेन ज्या आहेत ते केवडियासाठी भारताच्या विविध भागातून ज्या आहेत त्या येत आहेत। आज आपण जर्नी करतोय अहमदाबाद टू केवडिया जनशताब्दी बरोबर। चला तर मग बसता।
दोस्तांनो जर विचार केला या विस्टाडोम कोचचा तर वरती तर आपल्याला पूर्णपणे ग्लास दिलेले आहेत, बाजूला सुद्धा दोन्ही साईडला जे आहेत ते वाईड अँगल जे आहेत ते ग्लास जे आहेत तर बाहेरचं दृश्य बघण्यासाठी तर दिलेले आहेतच, पण त्यासोबत या चकाचक लाल कलरमध्ये दिसणाऱ्या ज्या वेल्वेटच्या ज्या सीट्स आहेत त्यासुद्धा अतिशय आनंददायी आणि आरामदायक आहेत. दोस्तांनो जर बघायला गेलो तर सीट मोस्टली जे आहेत त्या एका डायरेक्शनमध्ये आपण इंडियन रेल्वेजमध्ये बघत आलेलो आहेत, पण जर ह्या नवीन विस्टाडोम कोचची जर आपण विचार केला तर यामध्ये जे चेअर्स आहेत त्या आपण इथे बघत असाल तर या मूव्ह होत आहेत. ओके, आपण चेअर मूव्ह करू शकतो. त्याचबरोबर पुशबॅक चेअरसुद्धा जे आहेत ते इथे दिलेले आहेत असताना. त्याचबरोबर पुढील येणारे जी कुठलं स्टेशन असेल किंवा गाडीची स्पीड असेल तो पूर्णपणे जो आहे तो डिस्प्लेवरती जो आहे तो आपल्याला शो करण्यात येतो. त्याचबरोबर सिक्युरिटी रिझनसाठी जे आहे त्या इथे जो आहे तो कॅमेरासुद्धा CCTV कॅमेरासुद्धा जो आहे तो विस्टाडोम कोचमध्ये दिलेला आहे असताना. मोस्टली आपण प्रीमियम ट्रेन्समध्ये किंवा चेअर कार्समध्ये जर आपण बघतो तर वरच्या साईडला इथं जे आहे ते आपल्याला एक सामान ठेवण्यासाठी रॅक दिलेलं असतं, पण या विस्टाडोम कोचमध्ये हे रॅक जे आहे ते आपल्याला दिसत नाही आहे, कारण की जर वरती आपण जर सामान ठेवलं तर वरचा जो काही आपल्याला जो व्ह्यू मिळणार आहे विस्टाडोमचा तो मिळणार नाही. पण या गाडीमध्ये आता तुम्ही विचार कराल की जर प्रवास करत असतो आणि जर आपल्याकडे जर सामान असेल तर मी सामान ठेवणार तरी कुठं. सामान ठेवायची व्यवस्थासुद्धा जी आहे या ट्रेनमध्ये वेगळी करण्यात आलेली आहे. दोस्तांनो कोचमध्ये आतमध्ये एंटर केल्यानंतर जर हा एरिया जर बघत असाल तर इथं पूर्णपणे लगेच ठेवण्यासाठी जी व्यवस्था आहे ती इथे करण्यात आलेली आहे. जर बघितलं तर दोन्ही साईडला जे आहे ते आपण लगेज ठेवू शकतो आणि त्याचबरोबर त्यामुळं आतमध्ये जे आहे ते लगेज रॅक जे आहेत ते रिमूव्ह करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे जे आहे ते आपल्याला पूर्णपणे कोचचा जो आहे तो व्ह्यू जो आहे तो आपल्याला दोस्तांना मिळतो. दोस्तांनो 100 किलोमीटरचं जर्नी कंप्लीट करून आज आपण प्रवास करत असलेली अहमदाबाद टू केवडिया जनशताब्दी एक्सप्रेस जी आहे ती बडोदा स्टेशनवरती आलेली आहे. इथं या ट्रेनचा 3 मिनिटाचा हॉल्ट आहे आणि गाडी राईट टाईम बडोदा स्टेशनवरती आलेली आहे. दोस्तांनो
दोस्तांनो, आपली अहमदाबाद केवडिया जनशताब्दी जी आहे ती आता दबोई जंक्शनला जी आहे ती आलेली आहे. आता आपण जे आहोत तो या डायरेक्शनने आपण येत होतो, पण आता दबोई जंक्शनपासून जी आहे ती आपली ट्रेन जी आहे ती रिव्हर्स डायरेक्शनमध्ये परत जाणार आहे. आणि आता आपण जे आहे ते दबोईवरून केवडियाला जे आहे ते आपण मार्गस्थ करतो दोस्तांनो. एक बंदा मिसिंग है, दो बंदे मिसिंग है, दो बंदे मिसिंग है यहाँ पे मैंने कहा एकशे 84 किलोमीटरची जर्नी कंप्लीट करून आपली अहमदाबाद केवडिया जनशताब्दी एक्सप्रेस जी आहे ती केवडिया स्टेशनला पोहोचलेली आहे दोस्तांनो. 8 मिनिटाच्या विलंबासह गाडी जी आहे ती केवडियामध्ये पोहोचलेली आहे. आत्तापर्यंतचा जर हा जर्नी आपल्याला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि परत भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत गुड बाय दोस्तांनो.